स्वाध्याय इयत्ता 10वी विषय मराठी पाठ 20वा सर्व विश्वची व्हावे सुखी। प्रश्न पहिला, खालील चौकटी पूर्ण करा। संत ज्ञानेश्वर यांनी मानवाच्या कल्याणासाठी केलेली विश्व प्रार्थना। पसायदान। मानवी सुखदुःखाशी सहृदयतेने समरस होणे। मैत्री। सर्वांभूती भगवत भाव अशी प्रार्थना करणारे संत। संत एकनाथ। सामाजिक प्रबोधनावर भर देणारे संत। संत गाडगे महाराज। संत तुकारामांचे जीवनसूत्र। परस्पर सहकार्य। प्रश्न दुसरा, आकृत्या पूर्ण करा। अपयशी माणसासाठी संतांनी केलेले मार्गदर्शन। धर्मकृत्यांसाठी पैसे खर्च करण्याऐवजी तेच पैसे खर्च करून शिक्षण घ्यावे। स्वतःचा उद्धार करण्यासाठी पुढे सरसावले पाहिजे। सर्वांनी ग्रंथांचा अभ्यास केला पाहिजे। नेहमी सत्य तेच मांडावे। संतांना माणसाकडून अपेक्षित असलेल्या आदर्श कृती। विनम्रता जोपासावी। सहृदय मनाने समरस झाले पाहिजे। परस्पर सहकार्यातून मानवी जीवनाचे कल्याण साधावे। अज्ञान नाहीसे करावे। संतांनी सांगितलेले मैत्रीचे निकष। सहृदय मनाने समरस होणे। दुसऱ्यांच्या आनंदात आनंद मानणे। दुसऱ्यांच्या दुःखात त्याला आधार देणे। आप परभाव न मानणे। प्रश्न तिसरा, फरक सांगा। सामान्य माणसाचे मागणे, संतांचे मागणे। सामान्य माणसाचे मागणे वैयक्तिक इच्छा पूर्ण व्हाव्यात। संतांचे मागणे सर्व मानवजातीचे कल्याण व्हावे। सामान्य माणसाचे मागणे स्वतःपुरते मर्यादित। संतांचे मागणे विश्वव्यापक। प्रश्न चौथा, खालील काव्यपंक्तींचा अर्थ लिहा। जे खळांची व्यंकटी सांडो। माणसांच्या मनातील दुष्ट भाव नष्ट होऊ दे। दुरितांचे तिमिर जाओ। सर्व दुष्कर्मांचा अंधार नष्ट होऊ दे। प्रश्न पाचवा, खालील तक्ता पूर्ण करा। त्यासाठी कंसातील शब्दांचा उपयोग करा। कंसातील शब्द नम्रता, मैत्रभाव, विश्वकल्याण, स्वप्रयत्न, सहकार्य।
अनुक्रमांक काव्यांश संतांचे नाव काव्यांशातून व्यक्त झालेली संतांची इच्छा किंवा भावना. अनुक्रमांक 1 काव्यांश सर्व विश्वची व्हावे सुखी. संतांचे नाव संत तुकडोजी महाराज. काव्यांशातून व्यक्त झालेली संतांची इच्छा विश्व कल्याण. अनुक्रमांक 2 काव्यांश अहंकाराचा वारा न लागो राजसांग. संतांचे नाव संत नामदेव. काव्यांशातून व्यक्त झालेली संतांची इच्छा नम्रता. अनुक्रमांक 3 काव्यांश सर्वांभूती भगवत भाव. संतांचे नाव संत एकनाथ. काव्यांशातून व्यक्त झालेली संतांची इच्छा मैत्रभाव. अनुक्रमांक 4 काव्यांश एक एका साह्य करू अवघे धरू सुपंथ. संतांचे नाव संत तुकाराम. काव्यांशातून व्यक्त झालेली संतांची इच्छा सहकार्य. अनुक्रमांक 5 काव्यांश स्वतःचा उद्धार करा प्रयत्नाने. संतांचे नाव संत गाडगे महाराज. काव्यांशातून व्यक्त झालेली संतांची इच्छा स्वप्रयत्न. प्रश्न 6 स्वमत. सर्व संतांच्या प्रार्थनेमधील सामायिक सूत्र तुमच्या शब्दात थोडक्यात लिहा. संत स्वतः पलीकडे जाऊन संपूर्ण जगाकडे पाहतात. त्यांना सर्व प्राणीमात्रांबद्दलच कळवळा वाटतो. त्यांच्या मनात आपपरभाव नसतो. त्यांना सर्व माणसे समान वाटतात, सारखीच प्रिय वाटतात. म्हणून संत महात्मे सर्व मानवजातीचे कल्याण इच्छितात. म्हणूनच जो जे वांछील तो ते लाहो असे संत ज्ञानदेव म्हणतात. नामदेवांना वाटते की सर्वांच्या मनातला अहंकार नष्ट व्हावा, म्हणजे सगळेजण एकमेकाला स्वतःच्या हृदयात सामावून घेतील. संत एकनाथांना सर्वांच्याच ठिकाणी भगवतभाव आढळतो. संत तुकाराम महाराज सर्वांनी एकमेकाला साह्य करीत परमेश्वर चरणांपर्यंत जाण्याचा मार्ग दाखवतात. सर्वच संत स्वतःसाठी काहीही मागत नाहीत. ते समस्त मानवजातीसाठी, समस्त प्राणीमात्रांसाठी परमेश्वराकडे हात जोडून प्रार्थना करतात. भूतां परस्परे पडो मैत्र जीवाचे. या ओळीचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. या ओळीतील भूत, मैत्र आणि जीव हे 3 शब्द खूप महत्त्वाचे आहेत. देह धारण करणारा प्रत्येकजण भूत होय. म्हणून जगातली सगळी माणसे भूत होत. पण फक्त माणसेच नव्हे तर सूक्ष्मजीवांपासून ते हत्ती, गेंडे यासारखे सर्व प्राणी मात्र भूत होत. तसेच वृक्षवेली यासुद्धा सजीवच आहेत, त्यासुद्धा भूत होत. या सर्वांच्या मनात एकमेकांबद्दल निर्मळ, पवित्र अशी प्रेमभावना निर्माण झाली पाहिजे. ही इच्छा ज्ञानदेव देवाजवळ व्यक्त करतात. जात, धर्म, भाषा, प्रांत वगैरे गोष्टींवरून आपण अनेकांना शत्रू समजतो. या भावना बाह्य गुणांवर अवलंबून आहेत. ज्ञानदेव या गोष्टींच्या पलीकडे जायला सांगतात. प्रत्येकजण सुखीच असेल, नेमकी हीच मागणी ज्ञानदेव विश्वात्मक देवाकडे करीत आहेत. या पाठातून तुम्ही काय शिकलात ते तुमच्या शब्दात लिहा. सर्व संतांनी व्यापक दृष्टिकोन बाळगून लोकांना उपदेश केला आहे. सर्व लोकांनी एकमेकांशी प्रेमाने वागावे. एकमेकांना अडीअडचणीत असलेल्या सर्वांना मदत करावी. सर्वांमध्ये सहकार्याची भावना हवी. या तऱ्हेने सर्वजण वागू लागले तर समाजात शांती नांदेल. माणसे सुखासमाधानाने जगू लागतील. या अशा वातावरणातच माणसे प्रगती करू शकतात. अशा वातावरणात चोऱ्या माऱ्या होणार नाहीत, दंगे धोपे होणार नाहीत,
कोणाची पिळवणूक होणार नाही, कोणाची फसवणूक होणार नाही, कोणावर अन्याय होणार नाही. एकंदरीत सर्व व्यवस्था ही न्यायावर आधारलेली राहील. म्हणून सर्वांनी एकोप्याने राहावे असे सर्व संत सांगतात. इतरे जणांशी सहृदयतेने समरस झाले पाहिजे. सर्वांनी शिक्षण घेतले पाहिजे. वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगला पाहिजे. हा पाठ वाचून मला हाच संदेश मिळाला. भाषाभ्यास. खालील ओळींतील वृत्त ओळखा. म्हणे वासरा घात झाला असा रे, तुझ्या माऊलीचेच हे खेळ सारे. वृथा धाडिला राम माझा वनासी, न देखो शके त्या जगज्जीवनासी. शेवटची ओळ पहा. न देखो शके त्या जगज्जीवनासी. लघु गुरु गुरु, लघु गुरु गुरु, लघु गुरु गुरु, लघु गुरु गुरु. हे भुजंगप्रयात अक्षर गणवृत्त आहे. अविरत पथी चाले पांथ नेमस्त मानी, कधी न मुळी न थांबे कोणत्या कारणांनी. वचनी मननी त्याच्या ध्येय हे एक ठावे, स्वपर जनसमूहा सौख्यकारी बनावे. शेवटची ओळ पहा. स्वपर जनस मुहासौख्यकारी बनावे. या सर्वांचे लघुवृत्त आहे. म्हणून हे मालिनी अक्षर गणवृत्त आहे. मातीत ते पसरले अतिरम्य पंख, केले वरी उदर पांडुर निष्कलंक. चंचू तशीच उघडी पद लांबविले, निष्प्राण देह पडला श्रमही निमाले. शेवटची ओळ पहा. निष्प्राण देह पडलाश्रमही निमाले. गुरु गुरु लघु, गुरु लघु लघु, लघु गुरु लघु, लघु गुरु लघु, गुरु गुरु. हे वसंत तालिका अक्षर गणवृत्त आहे.